हॅलो मुलांनो, मी कविता संतोष देवकरे तुमचं सोखरा अकॅडमीमध्ये स्वागत करते. इयत्ता 9वीचा सामान्य विज्ञानाचा 9वा धडा बघतोय आपण. त्यातला आता पुढचा पाठ बघायचा आहे. ज्यावेळी आपत्ती व्यवस्थापन करायची वेळ आपल्यावर येते त्यावेळेस रुग्णांची परिस्थिती काय आहे हे बघून आपल्याला त्यांच्यावर उपचार करावा लागतो. उदाहरणादाखल त्यांनी सांगितलंय, जर रक्तस्राव होत असेल, बघा आपण बघितलंय आपत्ती कधीही येते, कशाही प्रकारची येते, तर ह्या वेळेस ज्यावेळी रक्तस्राव होत असतो म्हणजे रक्त येत असतं, रक्त वाहत असतं, अशा वेळेस काय करायचं आहे, त्या रुग्णाची ती जखम जी आहे ज्यातून रक्त येत आहे ती जखम निर्जंतुक करायची आणि आपल्या बोटांनी किंवा हातांनी त्या जखमेवर 5 मिनिटं दाबून धरायचं. म्हणजे काय होणार आहे, असं आपण ते दाबून धरलं तर तो रक्तस्राव थांबण्याची प्रोसेस तिथे होणार आहे. त्यानंतर आहे अस्थिभंग व मणक्यावर आघात. जर आपत्ती झाल्यानंतर अस्थिभंग झाला म्हणजे एखादा हाड मोडलेला आहे किंवा मणक्यावर आघात झालेला आहे, पाठीला मार लागलाय, मणकावर मार बसलेला आहे, अशी ज्यावेळी परिस्थिती येणार आहे त्यावेळेस काय होणार आहे, अस्थिभंग म्हणजे काहीतरी आपल्या हाड मोडणार असते, त्यावेळेस ते अचल अवस्थेमध्ये ठेवणं फार गरजेचं आहे. मग काहीही आपल्याला तिथं जर मिळालं म्हणजे उदाहरणादाखल पट्टी असेल, लाकडाच्या फळ्या असतील, असं कुठल्याही वस्तू त्या घ्यायच्या आणि त्या व्यक्तीचा जर आता इथं हाड मोडले तर त्याला इथे असं बांधायचं म्हणजे तो अचल अवस्थेमध्ये राहील आणि मग नंतर त्याला दवाखान्यामध्ये नेऊन व्यवस्थित फ्रॅक्चर वगैरे करायचं. पण तात्पुरती व्यवस्था म्हणून काय करायचे, जे काही तिथं मटेरियल अवेलेबल असेल त्या अवेलेबल मटेरियलमधून आपण त्याच्यावर उपचार करायचा आहे. मणक्याला लागलेलं असेल तर काय करायचं, अशा व्यक्तींना मणक्याला लागलेलं आहे, मग अशा व्यक्ती हलू शकत नाहीत, मग त्यासाठी स्ट्रेचरचा वापर करायचा. स्ट्रेचर नसलं तर स्ट्रेचर वेगवेगळ्या पद्धतीचं होऊ शकतं. लाकडी फळ्यांचं बनवता येईल, बांबूच्या काठ्यांचं बनवता येईल, दरवाजे तुटून पडलेले आहेत त्यातला एखादा तार घेऊन त्याचं स्ट्रेचर म्हणून वापर करता येईल, अशा पद्धतीनं त्याचा वापर करायचा आहे. पोळणे किंवा भाजणे असं जर काही झालं असेल, ती व्यक्ती जर आगीतून बाहेर आलेली असेल, पोळलेला असेल, भाजलेला असेल, तर अशा व्यक्तीला पहिला त्याच्या जिथं काही जखम झालेली आहे, जिथं पोळलेलं भाजलेलं आहे, अशा त्याच्या अवयवांवर पाणी असं ओतत राहायचं आहे. सतत धार सोडली पाहिजे पाण्याची किंवा गार बर्फ त्याच्या पोळलेल्या किंवा भाजलेल्या जागेवर लावायचा आहे. त्यानंतर लचक, मुरगळणे, चमक भरणे, मुकामार लागणे अशा परिस्थितीत राईस ही उपाययोजना करायची आहे. राईस मध्ये काय येणार आहे, याचा शॉर्ट फॉर्म केलेला आहे RICE. आर म्हणजे रेस्ट. जर काही लचक भरलेली आहे, मुरगळलेला आहे, चमक भरलेली आहे, मुकामार लागलेली आहे, अशी परिस्थिती एखाद्या रुग्णावर निर्माण झालेली असेल त्यावेळेस पहिली गोष्ट करायची आहे, त्या व्यक्तीला रेस्ट द्यायची. म्हणजे त्याला एखाद्या चांगल्या सेफ जागेवर नेऊन ठेवायचं आणि त्याला निवांत जरा मोकळा श्वास घेऊ द्यायचा आहे. आईस म्हणजे काय, त्या व्यक्तीला कुठे मुक्कामार लागलेला आहे, कुठे लागलेला आहे हे बघून त्या लागलेल्या अवयवावर त्याला आईस लावायचं आहे, म्हणजे बर्फ लावायचा आहे. बर्फ एखाद्या रुमालामध्ये वगैरे बांधून त्याला त्या बर्फाचा शेक द्यायचा आहे. ते झाल्यानंतर कॉम्प्रेशन, बर्फ लावून झाल्यानंतर एखाद्या वेळेस तो बर्फ लावला आणि ती जागा कॉन्शियस होणार आहे, इनकॉन्शियस होणार आहे, तर ती इनकॉन्शियस झाल्यानंतर काय होणार आहे, ती बधीर होणार. मग त्या जागेवर आपल्याला मसाज करायचा आहे, कॉम्प्रेशन करायचं आहे, प्रेशर देऊन मसाज करायचं आहे. म्हणजे तो जर एखादा पार्ट हल्ला असेल, सरकला असेल तर तो काय होणार आहे, ॲडजस्ट व्हायला मदत होणार आहे. आणि त्यानंतर इलिवेट म्हणजे जर जखमेमधून रक्तस्राव होतोय तर अशा वेळेस ते जखमेचा पार्ट आहे तो हात वगैरे असं वर करायला लावायचा. म्हणजे काय होणार आहे, ऑटोमॅटिकली असं वर केलं की रक्तस्राव जो आहे तो नॉर्मल स्थितीमध्ये यायला मदत होणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला आपत्तीग्रस्तांवर उपचार करायचे आहेत. त्यानंतर बघा
सांगितलेलं आहे. रुग्णाचे किंवा आपदग्रस्तांचे वहन कसं करायचं आहे. वहन म्हणजे त्यांना कॅरी कसं करायचं आहे. त्यांना एका प्लेसवरून जिथं आपत्ती घडली आहे त्या प्लेसवरून त्यांना आपल्याला सेफ प्लेसवर न्यायचं आहे. तर हे नेत असताना वेगवेगळ्या अडचणी आपल्या समोर आहेत. कारण तिथे भूकंप झाला आहे किंवा जाळपोळ झालेली आहे, तिथं खूप घरांचा खच वगैरे पडलेला आहे, खूप माती आहे, त्यातनं आपल्याला मार्ग काढायचा. अशी वेगवेगळी काहीही सिच्युएशन असेल, महापूर आला म्हणजे त्या पाण्यातून मार्ग काढायचा आहे, त्यावेळेस त्या आपत्तीग्रस्तांना आपल्याला बाहेर काढताना काही गोष्टी पाळायच्या. त्या म्हणजे पहिली गोष्ट आहे पाळणा पद्धत. जर हलक्या वजनाची लहान मुलं किंवा हलक्या वजनाची माणसं असतील तर त्यांना अशी पाळणा पद्धत म्हणजे त्यांना डायरेक्ट उचलून नेण्याची पद्धत आपल्याला अवलंबवायची आहे. त्यानंतर आहे पाठपोळीवर मारणे म्हणजे पाठीवर आपल्याला बसवायचं. पण पाठीवर इथे असे त्या लोकांना बसवताना काय करायचं आहे, ती व्यक्ती शुद्ध अवस्थेमध्ये असली पाहिजे. बेशुद्ध अवस्थेत असून चालणार नाही, तर तिला तिचा भार सांभाळता येणार नाही. म्हणून त्या पाठीवर मारताना काय करायचं, ती शुद्धीवर आहे. वजन जास्त असेल तरी सुद्धा आपण काही वेळेस पाठीवर थोडा काळ आपण थोड्या अंतरापर्यंत नेऊ शकतो एखाद्या व्यक्तीला. तर सेकंड पार्ट आहे त्याचा पाठपोळीवर मारणे. किंवा मानवी कुबडी पद्धत तयार करायची आहे. एखाद्या आपदग्रस्त व्यक्तीच्या पायाला लागलेला आहे, त्याला चालता येत नाही आहे, मग त्यावेळेस काय करायचं, त्याला कुबड्या कशासाठी वापरतात, कुबड्या ज्या माणसाला चालता येत नाही त्यांना कुबड्या वापरल्या जातात. तशी मानवी कुबडी द्यायची म्हणजे आपण जायचं आणि त्यांना मदत करायची. तर त्या जो आपत्तीग्रस्त व्यक्ती आहे त्याचा हात आपल्या इथं खांद्यावर घ्यायचा, आपण त्याला कमरेत हात घालायचा आणि त्याला चालायला मदत करायची. अशा पद्धतीनं आपली मानवी कुबडी त्याला द्यायची. म्हणजे थोडा अंतर तो एखादा पायाला लंगडत असेल तर थोड्या अंतरापर्यंत चालू शकतोय. त्यानंतर उचलून किंवा खेचून किंवा उचलून नेणे. तर ती व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत आहे पण तिला आता उचलून त्या तिथल्या स्थितीतनं बाहेर काढायचं आहे आपल्याला. तर हेवी आहे पण दोघं तिघं मिळून त्याला आपण उचलून किंवा ओढत नेऊ शकतो. अशा वेळेस सुद्धा अशी सुद्धा प्रोसेस आपल्याला करावी लागणार आहे. त्यानंतर सांगितलंय 4 हातांची बैठक. ओके, या 4 हातांच्या बैठकीमध्ये ज्या वेळेस माणसाचा कमरेखालचा भाग कार्यरत होत नाही, तो आपत्तीमध्ये सापडला आणि त्याच्या कमरेखालचा हालचाल होत नाही, अशा वेळेस 4 हातांची बैठक तयार करायची अशी एकमेकाला पकडून आणि त्याच्यावरून त्या माणसाला त्या परिस्थितीमधनं बाहेर काढायचं आहे. 2 हातांची बैठक. तर ही 2 हातांच्या बैठकीमध्ये दोघं येऊन त्या व्यक्तीला उचलू शकतात. अशा वेळेस जी व्यक्ती आपत्तीग्रस्त आहे पण तिला स्वतःच्या हाताने हालचाल नाही करता येत, अशा वेळेस त्या व्यक्तीला 2 हातांच्या बैठकीवरून आपण दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. त्यानंतर 7वं दिलेला स्ट्रेचर. तर मगाशी मी सांगितलं तसं स्ट्रेचरचा वापर करायचा आहे. तिथं काय लगेच दवाखान्यातून स्ट्रेचर येणार नाहीये, पण काय करायचं आहे, जे काही मटेरियल तिथे अवेलेबल असेल त्याचं स्ट्रेचर बनवायचं आहे. मग बेडशीट असतील, चादर असेल किंवा बांबूच्या काठ्या पडल्या असतील, दरवाजे असतील, ह्या सगळ्याचा काहीतरी एकत्र गुंडाळून करून त्याचं स्ट्रेचर बनवायचं, जेणेकरून त्या माणसांना उचलून आपल्याला तिथून बाहेर काढता येईल अशा पद्धतीने. आणि नेक्स्ट आहे, सगळ्यात लास्ट आहे अग्निशामक दलाची उचलून नेण्याची पद्धत. बघा, अग्निशामक दल आहे ते काय करतं, आपत्तीग्रस्तांना मदत करायला येतं. तर ही जी अग्निशामक आहेत ती लगेचच येऊ शकतात असं नाहीये, त्यांना सुद्धा काही काळ जावा लागतो, ट्रॅफिकमध्ये वगैरे ते अडकू शकतात आणि अशा वेळेमध्ये त्यांना मदत पोहोचत नसल्यामुळं काय करायचे, त्यांची कोणती एक पद्धत आहे ती आपण अवलंबायची. बघा, खूप छान पद्धत दाखवलेली आहे आपल्या पुस्तकामध्ये. अग्निशामकचे दलामधले जे जवान असतात ते काय करतात, त्या माणसाला आपल्याला बाहेर काढायचं आहे तर तो काय करतात, त्यांना उचलतात आणि असे पाठीवर टाकतात आणि मग ते कॅरी करतात. असं पाठीवर टाकून न्यायला अतिशय इझी जातं, म्हणून ते तशा पद्धतीनं अवलंबतात. म्हणून ही अग्निशामक दलाची पद्धत सुद्धा उचलून नेण्याची आपल्याला अवलंबली पाहिजे. म्हणजे
जशी परिस्थिती असेल त्यानुसार आपल्याला निर्णय तिथल्या तिथे पटकन निर्णय घेऊन ही सगळी प्रोसेस करायची असते. त्यानंतर बघा सांगितलंय आपत्काळातील इतर साधने. आता आपत्काल आलेला आहे त्यावेळेस काय होणार आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे लाकडी फळ्या, बांबूचा तराफा, टायरची ट्यूब इत्यादीचा वापर आपल्याला करायचा आहे. महापूर आलाय अचानक, गव्हर्नमेंट तर मदत करणारच आहे, सरकार मदत पाठवणारच आहे, लोक मदतीला येणारच आहेत, कारण प्रत्येकजण आपण एकमेकाला आजपर्यंत सहकार्य करतच सगळं जीवन जगत आहोत. अशा वेळेस ही मदत जोपर्यंत येत नाहीये तोपर्यंत सरकारनं महापूर आलाय, बोट पाठवली पाहिजे आहे, पण त्या सरकारला ते समजेपर्यंत आणि ते बोट पाठवेपर्यंत ते लोक तिथंच अडकले पाहिजेत का? नाही. तर त्यावेळेस काय करायचं आहे, मग अवेलेबल जे काही आहे त्याचा वापर करून आपण त्या माणसांचं रेस्क्यू करायचं आहे, त्यांची सोडवणूक करायची आहे. आणि त्यासाठी उदाहरणादाखल त्यांनी सांगितले तिथं जे जे मटेरियल अवेलेबल आहे, मग त्या लाकडाच्या फळ्या असतील, बांबूचा तराफा असेल, म्हणजे बांबूचा तराफा ते तयार करावा लागेल, बांबूच्या काठ्या विट्या पडलेल्या असतील तर त्या एकत्र बांधून त्याचा तराफा तयार करावा लागेल, किंवा टायरच्या ट्यूब्स असतील त्याच्यामध्ये हवा भरून ते आपत्ग्रस्तांना आपण देऊन महापुरातून त्यांना काढू शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला ती आपत्ती व्यवस्थापन इथं बघितलेलं आहे आणि त्यातून आपल्याला स्वतःची आणि आपल्या समाजातल्या बांधवांची सुटका करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं जर आपण प्रत्येक वेळी दुसऱ्याच्या मदतीला पडलो तर ऑटोमॅटिकली आपलंही जीवन सुखकर होणार आहे. त्यामुळं हा जो धडा तुम्हाला दिलेला आहे काय आहे, त्याचं नाव पर्यावरणीय व्यवस्थापन. त्यामध्ये आपण बघितलं की पर्यावरणाची व्यवस्थापन करणं सुद्धा फार गरजेचं आहे आणि आपत्ती आली तर त्या आपत्तीचं व्यवस्थापन सुद्धा करणं गरजेचं आहे. प्रसंगावधान साधून आपण ह्या सगळ्या गोष्टी कराल तुम्ही, अशी माझी अपेक्षा आहे.